ज्येष्ठ हार्मोनियम आणि ऑर्गन वादक पंडित जयराम पोतदार यांनी वयाच्या 15 वर्षापासूनच मान्यवरांना हार्मोनियम आणि ऑर्गनची साथ संगत करायला सुरुवात केली. वयाच्या 12 वर्षी खरं तर त्यांनी कीर्तनकार असलेले त्यांचे वडील हरिभक्त परायण पांडुरंग बुवा पोतदार यांना साथ केली होती. नेत्रशल्य विशारद असलेले त्यांचे वडील डॉक्टर पी बी पोतदार यांच्याकडून त्यांनी सुरुवातीचे संगीताचे धडे घेतले. पुढे हा सांगीतिक प्रवास वेगवेगळ्या वळणांनी जात राहिला. वसंत कला विलास या दिल्लीतील सांस्कृतिक संगीत संस्थेचे ते संस्थापक सचिव होते. आकाशवाणी आणि दूरदर्शनच्या असंख्य संगीत मैफलीमध्ये त्यांचा सहभाग असे. संगीत नाटक अकादमीची फेलोशिपही त्यांना मिळालेली आहे. संगीत नाटक ही महाराष्ट्राची समृद्ध परंपरा आहे. ती जतन करून त्याचा प्रचार प्रसार व्हावा, पुढच्या पिढीलाही नाट्यसंगीत कळावं आणि त्यांच्यात रुजावं यासाठी त्यांनी जयराम पोतदार या नावाचं यूट्यूब चॅनलही सुरू केलं. त्यात असंख्य व्हिडिओज आहेत. जयराम पोतदार यांचं पुष्कळचं वास्तव्य दिल्ली इथे होतं, मात्र त्यांचा संगीत मैफिलीतला सहभाग भारतभरात आणि देश विदेशात ठिकठिकाणी झाला. असंख्य पुरस्कारांचे ते मानकरी ठरले. पंडित जयराम पोतदार यांनी हार्मोनियम वादनासाठी आकाशवाणीवर कलाकारांना मान्यता मिळावी यासाठी अथक प्रयत्न केले. आज आकाशवाणीची मान्यता जर हार्मोनियम वादकांना मिळत असेल तर त्याचं संपूर्ण श्रेय पंडित जयराम पोतदार यांना. पंडित जयराम पोतदार यांच्या या आजवरच्या वाटचाली त्यांची पत्नी मैथिली यांची त्यांना सावलीसारखी सोबत मिळाली. मुलं नातवंड यांनी त्यांचं घर आज गोकुळ आहे. पंडित जयराम पोतदार यांना दीर्घायू लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आजच्या या उत्तरार्धाच्या भागात काही मान्यवरांचं मनोगतही असणार आहे.
क्या बात है। नमस्कार रसिको, मैत्र हे तालसुरांचे या कार्यक्रमामध्ये मी विघ्नेश जोशी तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करतो। आपण गप्पा मारतोय संवादिनी वादक आणि ऑर्गन वादक पंडित जयराम पोतदार यांच्याशी। बोद्दर साहेब, आमच्या मैत्र हे शब्दसुरांचे या कार्यक्रमामध्ये तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो। नमस्कार। तसंच तुमच्या साथीदारांचंही स्वागत करतो। तबला साथ करतायत संदीप पवार, गायिका कल्याणी जोशी, गायिका संपदा माने, गायक कलावंत संजीव मेहेंदळे आणि ऑर्गन साथ अमित पाध्ये। आज तुमच्यातल्या लेखकाला मला बोलतं करायचं आहे। सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही डॉक्टर वसंतराव देशपांडे यांचं काय म्हणू आपण चरित्र लिहिलेलं आहे, संगीत सूर, तर त्याविषयी थोडंसं आधी ऐकायला आवडेल। हां, हे पुस्तक आहे संगीत सूर या नावाचं, जवळजवळ 500 पानाचं पुस्तक आहे हे। अच्छा। वसंतरावांबरोबर जवळजवळ 10-12 वर्ष मी राहिलो आणि नुसतं राहिलो म्हणून लिहिलं असं नाही, तर जवळजवळ 50-60 संगीतकारांच्या हे मुलाखती घेतल्या, वसंतरावांच्या आठवणी गोळा केल्या, मला माहीत असलेल्या आणि इतरांच्यासुद्धा, आणि त्याच्यातून हे पुस्तक मग निर्मिती झाली। जवळजवळ 5 वर्ष लागले मला हे पुस्तक लिहायला। बापरे। वसंतरावांचे विविध म्हणजे त्यांचे कलात्मक गुण जे आहेत ते सगळे याच्यातून मी हे केलेलं आहे। कट्यार हे पर्व 45 पानाचं आहे, कट्यार फक्त। बापरे, म्हणजे कितीतरी आठवणी असतील त्यामध्ये। खूप आहेत, म्हणजे कट्यारच्या जन्मापासून मी साक्षीदार आहे। बरोबर। त्याच्या याच्यापासून म्हणजे तालमी चालू होत्या तेव्हापासूनचं मी हे आहे, काय काय झालं, काय काय सगळं मला माहीत आहे, सगळं याच्यात लिहिलेलं आहे मी। आणि तुम्ही वसंतरावांवर दरवर्षी त्यांच्या पुण्यतिथीला जो कार्यक्रम करता तो म्हणजे त्यामध्ये शास्त्रीय संगीत असतं, उपशास्त्रीय संगीत असतं, नाट्यसंगीत असतं, वसंतरावांचं चित्रपट संगीतातील योगदान असाही म्हणजे एक त्यामध्ये विषय असतो, तर थोडंसं त्याविषयी ऐकायला आवडेल आणि वसंतरावांच्या कुठल्या तरी गायिकेचा एखादा ढंग ऐकायला आवडेल। असं आहे, वसंतराव हे चतुरस्त्र गायक होते असं म्हणतात, मी तर अष्टपैलू म्हणतात, हे दोन्ही शब्द त्यांना अपुरे आहेत मी तर म्हणेन, की इतके विविध याच्यात त्यांनी मुसाफिरी केलेली आहे आणि जो प्रकार ते गायले त्याला शुद्ध त्याला म्हणजे न्याय दिला आहे, म्हणजे इकडचं तिकडे त्यांनी होऊ दिलं नाही। शास्त्रीय संगीत गायले तर शास्त्रीय संगीत शुद्ध स्वरूप तसंच गायले, नाट्यसंगीत गाताना शास्त्रीय संगीताचा ढंग त्याच्यात आणला नाही, नाट्यसंगीतच गायले, गझल ठुमरी वगैरे जे गायले ते त्या पद्धतीने गायले, म्हणजे त्या जे जे गायले ते त्याला त्यांनी न्याय दिला। चित्रपट संगीत गायले असतील हे करतील। आता मला एका गोष्टीचा मुद्दाहून उल्लेख करायचा आहे, आपल्या संगीत नाटकांच्या नाट्यसंगीतामध्ये संगीत नाटकामध्ये विविध प्रकारच्या संगीतावर आधारलेलं, विविध प्रकार संगीताचे जे आहेत त्याच्या मूळ बंदिशी आहेत त्याच्यावर आधारलेले नाट्यसंगीत आपण हे केलेलं आहे, असे कितीतरी प्रकार आहेत। लावणी आहे, टप्पा आहे, ठुमरी आहे, दादरा आहे, होरी आहे, चैती आहे, कोजरी आहे, लावणी आहे म्हणजे आपल्या शारीरिक वाङ्मयातले प्रकार आहेत, नंतर हरदासी छंद बद्ध कितीतरी गोष्टी आहेत अशा शास्त्रीय संगीतामध्ये, विविध घराण्यांच्या बंदिशी आहेत त्याच्यामध्ये। आधुनिक संगीत नाटकामध्ये म्हणजे विशेष मला हे सांगायचं आहे की टप्पा हा नाट्यसंगीतामध्ये फारसा ऐकायला मिळत नाही। अच्छा। पण मी तुम्हाला सांगतो, सौभद्रमध्ये एक टप्पांगाचं गाणं आलेलं आहे, पण लोकांना ते टप्पांगाचं आहे असं माहीत नसावं कदाचित, त्या दृष्टीने त्यांनी पाहिलं नसेल, ऐकलं नसेल। ते गाणं आहे पुष्प पराग सुगंधित, सगळा टप्पांग आहे, आणि हे गाणं मी भार्गवराव माचरेकरांकडून ऐकलेलं आहे, इतकं सुंदर गायले ते एका बैठकीमध्ये, आणि सगळा ते तो टप्पा अंग त्याच्यामधून दाखवला आहे त्यांनी।
तर आधुनिक संगीत नाटकामध्ये म्हणजे रणजित देसाईंचं नाटक आहे हे बंद रेशमाचे, बर, त्याच्यात वसंतरावनी काम केलेलं आहे. बर बर. आणि वसंतरावांच्या आणि जितेंद्र अभिषेकीने त्याचं संगीत, त्याला हे संगीत दिग्दर्शन त्यांचं आहे. तर वसंतरावांची क्षमता पाहून त्यांनी टप्पांगाचं एक गाणं त्याच्यामध्ये टाकलेलं आहे. अच्छा. ते गाणं कुठलं माहीत आहे का? नाही, कुठलं? आज सुगंध आला लहरत. हो, आता तुम्ही पहा, हे गाणं ऐकताना तुम्हाला टप्पांगाच्या त्याच्यात ज्या हे आहेत बलपेचाच्या ताना, खटके, मुरकी वगैरे जे काही आहे, फार कठीण असतो टप्पा गायन. गळ्यावर हुकूमत असल्याचे तुम्ही टप्पा गाऊ शकत नाही. सगळे गायक, शास्त्रीय गायक गायिका टप्पा गात नाहीत. फार थोडे लोक आहेत जे टप्पा सुंदर गातात. तुम्ही ऐकलं असेल मालिनीबाई राजूरकर, त्यांचं वैशिष्ट्य होतं ते. बरोबर. तर हे गाणं टप्पा अंगावर आधारित आहे, म्हणजे टप्प्याची टप्प्याचे सगळे त्याच्यात पैलू दिसतात. बरोबर. ते गाणं आपण सादर करू. म्हण, आज सुगंध आला लहरत. वसंतरावनी काय सुंदर गायलाय, आता थोडीशी झलक बघूया. जरूर जरूर. आज सुगंध आला लहरत, आज सुगंध आला लहरत, जेवी उपवनी माधवी मी ते गोष्ट लक्षात घेतली का? त्याच्यासाठी गंधर्व ठेका वापरून त्याला एक वेगळं वजन दिलेलं आहे. टप्पा गंधर्व ठेक्यात कुठेही गायला गेलेला नाही आहे या ठेक्यामध्ये. हे याचं वैशिष्ट्य आहे.
आमचे मित्र प्रसिद्ध हार्मोनियम वादक जयराम पोहता. तर म्हणजे एक काळ असा होता की दिल्लीमध्ये दिल्लीसारख्या ठिकाणी चांगल्या हार्मोनियम वादकांची उणीव होती. आणि त्या काळात मला माहिती आहे महाराष्ट्रातला कुठलाही गवैया गेला दिल्लीला की जयराम पोहतांना प्रथम विचारायचं आपली आगळे ब्रिटी काय. आणि दिल्लीसारखं एवढं मोठं शहर असलं तरी हार्मोनियम वादक फार कमी होते. आणि जयराम पोहतांचा स्वभाव इतका लाघवी, प्रत्येकाशी अतिशय ते जवळीक ठेवायचे, अतिशय चांगले संबंध ठेवायचे. आणि त्यांच्याबरोबर कलाकार हा अत्यंत आय टी जसाचा असं व्यक्तिमत्व. मी 80-85 काळापासून जयराम पोहतांना ओळखतो आहे. त्यांचं आदरातिथ्य करणं हे खास वैशिष्ट्य, अतिशय प्रेमळ स्वभावाचे, अतिशय मन मोकळ्या स्वभावाचे. आणि त्यांनी काम खूप केलं, नाट्यसंगीतामध्ये सुद्धा त्यांचा फार मोठा वाटा आहे. कारण नाट्यसंगीतासाठी लागणारा ऑर्गन हे वाद्य, त्या वाद्यावर प्रेम करणारे, त्या नाट्य परंपरेवरती प्रेम करणारे असे जयराम पोहतदार. त्यामुळे अनेक नाट्यसंस्थांशी सुद्धा जोडलेले जयराम पोहतदार असं व्यक्ती म्हणतो. आणि खूप त्यांना भेटल्यानंतर एक मानसिक समाधान मिळतं, आनंद मिळतो. मैत्र से हे ताल सुरांचे. तुम्ही दिल्लीला गेल्यावर तुमची स्वतःची संस्था तुम्ही सुरू केलीत, मला वाटतं वसंत कला विकास आणि त्या वसंत कला विलास, हा विलास, आणि त्या संस्थेमार्फत तुम्ही म्हणजे संगीत रंगभूमीवरची काही नाटकं ही बैठ्या स्वरूपात आणलीत. कारण तिथे प्रयोग करणं शक्य नसायचं, एवढे कलावंत महाराष्ट्रातून बोलवायचे किंवा दिल्लीत काम करणारे गाणारे मिळायचे नाहीत. तर ते कथामय नाट्यसंगीत हा कार्यक्रम म्हणजे नक्की कसा तुम्ही सादर करायचा? हां, त्याचं काय झालं की मी जेव्हा गेलो, मी थोडंशी बॅकग्राऊंड सांगतो. मी गेल्यानंतर मग जेव्हा आम्ही 2.5-3 वर्षांनी फॅमिली शिफ्ट केली. नागपूरला मी आकाशवाणीचा अप्रूव्ड आर्टिस्ट होतो. त्यांना विनंती केली की माझं नाव दिल्लीला ट्रान्सफर करा. दिल्लीला ट्रान्सफर केल्यानंतर तर तिथे आकाशवाणीलाच माझं हे आलं, मला बोलावणं आलं याच्यासाठी, कार्यक्रमासाठी. तेव्हा लाईव्ह कार्यक्रम व्हायचे, तर लाईव्ह कार्यक्रम होता पहिलाच माझं हे होतं लाईव्ह, तो म्हणजे ब्रॉडकास्ट होता. आणि तो ब्रॉडकास्ट राजस्थानचे कोणी गंधर्व, पहिलं नाव मी विसरतो आहे त्यांचं, त्यांच्याबरोबर होता तो. अच्छा. 8:10-8:40 असा तो कार्यक्रम असायचा. नंतर दुपारी पुन्हा 25 चंक असायचा 11, रात्री 15 असे ते असायचं. तर सकाळीचा आमचा ब्रॉडकास्ट चालू असताना पंडित राजन साजन मिश्रांनी तो ऐकला आणि त्यांनी ड्युटी रूमला फोन केला की हे कोण आहेत, त्यांना आमचा नंबर द्या, त्यांना आम्हाला फोन करायला सांगा. तर ते मी बाहेर आल्यानंतर मग त्यांनी सांगितलं यांच्या असा फोन आला, तुम्ही बोला. मी त्यांना ओळखतच होतो, आता मी नवीन होतो ना. तर त्यांनी ते तुम्ही कुठे राहता वगैरे म्हटलं, ते मी त्यांना विचारलं कुठे राहता, तर ते म्हणजे आम्ही करोलबागला. तर म्हटलं मी पण तिथेच राहतो आहे, तिथेच आहे, तर या म्हणे, मला आम्हाला तुमच्याशी बोलायचं आहे. मी एवढी मोठ्या माणसांनी बोलायला म्हटलं, चला जाऊया आपण भेटूया. ते म्हणाले आम्ही तुमची साथ ऐकली, आम्हाला खूप आवडली, आता पुढचा शनिवारी आमचं चंदीगडला प्रोग्राम आहे, तुम्ही आमच्याबरोबर चला. चला चलाल का वगैरे नाही, चला असं ते सुरू. त्यांनी जो ब्रेक दिला त्याच्यानंतर त्यांच्याबरोबर मी अनेक वर्ष 30 साथ केली जवळजवळ. त्यांच्यावर ते साथ करत असताना मग बाकीचे सगळेच लोकांना कळलं आणि बाकीचे लोक मला बोलावं लागले. हे सगळं करत असताना माझ्या हे लक्षात आलं की विविध प्रांताचे लोक तिथे येतात, कलाकार आपल्या कलेचं प्रदर्शन करतात आणि ते सगळे लोक ते लोकांपर्यंत पोचते. पण आमचं मराठीचं वैभवशाली संगीत नाटक मात्र फक्त मराठीपुरतंच मर्यादित राहावं आणि महाराष्ट्रापुरतंच मर्यादित राहावं हे शल्य मला होतं. म्हणून मी म्हटलं आता काय करायचं, कसं हे करायचं, संगीत नाटक तर आपल्याला करायचं आहे आणि या लोकांपर्यंत पोचवायचं आहे, मग ते माध्यम तिथली जी भाषा आहे ती आपण वापरली पाहिजे असं माझ्या डोक्यात आलं. दुसरी एक गोष्ट महत्त्वाची, त्याच्यामागची गोष्ट एक गोष्ट अशी आहे की दारव्हेकर आकाशवाणीला नाट्य विभाग प्रमुख होते
त्यांचं माझं ऑफिस 5 मिनिटाच्या वॉकिंग डिस्टन्सवर, आम्ही तिथं भेटायचं. तर दारवेकरांबरोबर जो 10 वर्ष मी ते सांगतील ते कामाला, म्हणजे त्यांचा सहवास लाभला. मी दारवेकरांशी चर्चा केली. अरे म्हणे सोपं आहे. म्हटलं एवढं मोठं नाटक मी करू शकत नाही आणि तेच कलावंत नाही, कुठलंच हे नाही आहे, तर काय करू मी. तर त्यांनी मला थोडासा असा क्ल्यू दिला की ते म्हणे अरे सूत्रधार नटीचा प्रवेश असतो की नाही, मग सूत्रधार नटीच्या प्रवेशातून आपण नाटकाची सुरुवात करतो, मग ते संपूर्ण नाटकच त्यांच्या संवादातून सांगायचं ना. बरोबर, असं स्क्रिप्ट तयार कर मला सांगितलं त्यांनी. म्हटलं कल्पना खूप छान आहे. मग मी ते हिंदीतून तयार केलं स्क्रिप्ट. सगळे संवाद हिंदीतून लिहायचे आणि गाणं मराठीतून घ्यायचं, कारण तो आत्मा आहे त्याचा. बरोबर, तो ट्रान्सलेट करून नाही चालणार. पण हिंदीतून जर संवाद असतील आणि मराठीतून गाणं असेल, हिंदीतून म्हणजे अमराठी लोकांना ते कसं समजेल. म्हणून त्या गाण्याचं म्हणजे कथानकाच्या संदर्भात आलेलं ते गाणं, त्याचा संदर्भात आलेल्या गाण्याचा थोडक्यात ते गाणं काय आहे, कशा स्वरूपाचं, थोडक्यात अर्थ असं सांगायचा आणि लगेच ते गाणं सुरू करायचं. म्हणजे नाटकामध्ये कसं संवाद संपला की गाणं सुरू होतं, तसं आम्ही करत असो. संवाद संपला की ऑर्गन सुरू दिला की गाणं सुरू, ते म्हणजे बसून नाटकच केलं आम्ही. आणि असे म्हणजे सगळी नाटकं केलीत अशी तुम्ही तिथे? जवळजवळ मी 15-16 नाटकं केली. बाप रे, क्या बात आहे. हिंदी आणि मराठीतून. मला वाटतं त्याच्यावर तुम्ही पुस्तक सुद्धा हे आहे हे दाखवतो नंतर. इथे आल्यानंतर मी ते सगळं केलं आहे. अच्छा, दाखवा. स्क्रिप्ट होतं हे कथामय नाट्यसंगीत. बर बर बर. याच्यामध्ये 12 संगीत नाटकं आहेत. अच्छा. आणि 10-11 पानाच्या स्क्रिप्टमध्ये आम्ही 2.5-3 तासाचं नाटक करत होतो. बर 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 बर. आणि तुम्हाला मला सांगायला खूप आनंद होतो की माझा जो ऑडियन्स होता तो 75% अमराठी होता. क्या बात आहे. म्हणजे मला जे हे होती शल्य होतं की आपलं संगीत नाटक पोचलं पाहिजे, तर ते पोहोचतो त्याच्यात तुम्हाला थोडंसं यश मिळालं मी म्हणतो. नाही आणि इथनं उठून जाऊन तिथे करायचं आणि दिल्लीत हे एस्टॅब्लिश करायचं हे खरंच खूप कौतुकास्पद. आणि त्या अडचणी खूप होत्या. तिथे आता गायक कोण, गायिका नाही, काही हे नाही. फक्त ऑर्गन होतं माझ्याकडे, पण तबल्यावाला भाषा कळली नाही, त्याला कसं काय समजणार. तबल्यावाला मला इकडून मागवावा लागायचा, बोलवावा लागायचा. गायक गायिका बोलवायची, त्यांना आपल्या घरी बसून 2-3-4 दिवस तालमी करायच्या. ते तालमी झाल्यानंतर सूत्रधारा नटीच्या गद्याच्या तालमी वेगळ्या, बरोबर, ते सगळं गाण्याच्या तालमी वेगळ्या, एकत्र तालमी वेगळ्या पुन्हा. आणि सगळ्याचं त्याचं माझं हे ड्राफ्ट काय म्हणतात तर होमवर्क खूप असायचं. कारण दारवेकरांकडून मी ते घेतलं होतं. हे गाणं किती मिनिट गायचं, कोणी किती मिनिट गायचं हे लिहिलेलं असायचं. त्या गाण्याची ताकद काय आहे हे लवकर संपलं. आता मध्य वपू घटल आता हे काय गाण्याचं गायकीचं गाणे 2 मिनिटात गायचं आहे, पण देहाता शरणागता काही 2 मिनिटात संपणार नाही. तर अशा तऱ्हेने ते करून बरोबर 2.5 तासात बरोबर ते बसवायचं. 2.5 तासात आपली 25-26 आम्ही गाणी घेत होतो. बाप रे. आणि त्या काळी इकडचे कलाकार तिकडे येत होते, त्यांना बोलवत होतो, माझ्या घरी ठेवत होतो, जेऊ खाऊ घालत होतो. उदरसाहेब मला सांगा, तुम्ही कितीतरी जणांबरोबर साथ संगत केलेली आहे. म्हणजे बहुतेक सगळ्याच शीर्षस्थ गायक गायकांना अनेक वर्ष 50 वर्ष साथी केले आहेत. तर संगीत नाटक हा मराठी संस्कृतीचा तळकता अलंकार आहे. नटसम्राट बालगंधर्वांच्या काळात संगीत अनुभवांनी सुवर्णकाळ भोगला, परंतु दुर्दैवाने पुढच्या काळामध्ये संगीत नाटकांच्या नशिबी उपेक्षा आली आणि आता तर संगीत नाटक हे फारच अत्यंत दुर्दैवी अशा अवस्थेमधून जात आहे. पण म्हणून आपण त्याचा शोक करत बसण्यापेक्षा त्या संदर्भात काहीतरी केलं पाहिजे हा विचार महत्वाचा आहे. आणि हाच विचार उराशी बाळगून पंडित जयराम पोतदार गेली 30 वर्ष सातत्याने प्रयत्नशील आहेत, त्याबद्दल त्यांची प्रशंसा करावी तुम्ही थोडी आहे. जयराम पोतदार हे दिल्लीला होते, तिथल्या अमराठी लोकांना म्हणजे हिंदी भाषिकांना संगीत नाटक मराठीतलं समजून द्यावं या दृष्टिकोनातून त्यांनी असंख्य कार्यक्रम केले. ते उत्कृष्ट हार्मोनियम वादक आहेत, उत्कृष्ट ऑर्गन वादक आहेत आणि त्याचबरोबर उत्कृष्ट ऑर्गनायझर आहेत. त्यांनी मराठी संगीत नाटकांच्या संदर्भामध्ये वेद मराठी नाट्यसंगीताचा असं एक अतिशय सुंदर असं पुस्तक लिहिलेलं आहे, ज्याचा ह्या संगीत रंगभूमी ही त्यांची त्याबद्दल कायमची ऋणी राहील असं माझं मत आहे. त्याचबरोबर कथामय नाट्यसंगीत हा अतिशय अभिनव असा एक प्रकार जयराम पोतदार यांनी शोधून काढला. अलीकडच्या काळामध्ये 4-4-5-5 तास संगीत नाटक बसून भरणं हे लोकांना शक्य होत नाही.
म्हणून अगदी थोड्या वेळामध्ये नाटकाचं पूर्ण कथानकही समजावं आणि त्यातल्या गाण्यांचा उत्तम असा आस्वाद घेता यावा या दृष्टिकोनातून कथामय नाट्यसंगीत हा अभिनव असा उपक्रम जयराम पवार यांनी शोधून काढला आणि तो अत्यंत लोकप्रिय झालेला आहे. मला असं वाटतं की संगीत नाटकांच्या नशिबी जी उपेक्षा आली आहे ती दूर व्हायची असेल तर जयराम पोद्दार यांच्यासारख्यांचे जे प्रयत्न आहेत ते तळमळीचे प्रयत्न हे निश्चितपणे यशस्वी झाल्याशिवाय राहणार नाही. मला तुकाराम महाराजांच्या एका वचनाची आठवण येते, विषय तो त्यांचा झाला नारायण नावडे जन धन माता पिता. याप्रमाणे मराठी संगीत नाटक या विषयाने झपाटलेलं व्यक्तिमत्व म्हणजे पंडित जयराम पोद्दार, वसंतराव डॉक्टर वसंतराव देशपांडे, सर्वात छोटा गंधर्व अशा लोकांच्याकडून त्यांना मार्गदर्शन मिळालं. त्यामुळे मराठी संगीत नाटक या विषयाची त्यांची जाणीव अत्यंत प्रगल्भ झालेली आहे आणि त्या दृष्टिकोनातूनच वेद मराठी नाट्यसंगीताचा किंवा कथामय नाट्यसंगीत हे जे दोन उपक्रम पंडित जयराम पोद्दार यांनी सुरू केले त्याचा या मराठी संगीत रंगभूमीवर फार मोठा असा परिणाम होणार असून संगीत नाटकाला पुन्हा सुवर्णकाळ लाभावा या दृष्टिकोनातून जे प्रयत्न चाललेले आहेत त्या प्रयत्नाला जयराम पोद्दार यांच्या या उपक्रमामुळे निश्चित बळ मिळाल्यापासून राहणार नाही असं माझं म्हणत आहे. साधारणपणे 1995 पुढे जेव्हा जेव्हा मी दिल्लीला कार्यक्रमासाठी जात असे त्यावेळेला माझ्याबरोबर माननीय जयरामजी पोद्दार नेहमी संगतीला असत. महाराष्ट्रातनं जे जे काही मोठे मोठे कलाकार तिथे जायचे त्यांच्या आवडीचे हार्मोनियम वादक हे पोद्दारजी असायचे. एक तर त्यांचा मनमिळाव स्वभाव आणि गाण्याची त्यांना जाण खूप चांगली आहे. यासोबतच त्यांना नाट्यसंगीताचा सुद्धा त्यांचा खूप खोल अभ्यास आहे. ऑर्गन ते फारच अप्रतिम वाजवतात कारण त्यांना प्रसिद्ध गायक पंडित वसंतराव देशपांडे यांच्याकडून गाण्याचं आणि नाट्यसंगीताचं खूपच चांगलं त्यांना मार्गदर्शन मिळालेलं आहे आणि त्याचा त्यांनी अनेक लोकांना पुस्तकं लिहून कोणाला शिकवून असा प्रचार प्रसार केला आहे. आणि ऑर्गनसुद्धा ते फारच अप्रतिम वाजवतात कारण ऑर्गन हे वाद्य जरी बाहेरचं असलं तरी महाराष्ट्राने ते विशेषतः संगीत नाटकांनी ते आपलंसं करून घेतलेलं आहे. ऑर्गनचे सूर लागले की एकदम सगळं थिएटर भरल्यासारखं वाटतं. तर आज त्यांच्यावर हा जो कार्यक्रम होतो आहे त्याचा मला खूप आनंद झाला आहे. आता ते हल्ली पुण्याला राहायला आलेले आहेत. मला वाटतं त्यांच्याकडून जे काही त्यांचं ज्ञान आहे त्याचा अवश्य पुढल्या पिढीने त्यांचा फायदा घेतला पाहिजे. त्यांच्याकडे नाट्यपदांच्या जुन्या जुन्या बंदिशी आहेत आणि ऑर्गन वाजवण्याचं कसब दोन्ही हाताने तिची वाजवतात तर हे सुद्धा शिकलं पाहिजे. माझ्या त्यांना खूप खूप शुभेच्छा आहेत. मैत्रासे हे ताल सुरांचे अशा कुठल्याही दोन आठवणी ज्या तुमच्या कायमस्वरूपी लक्षात राहिल्यात कलावंतांची असेल एखादा प्रसंग असेल चांगली वाईट दोन्ही म्हणजे अशा नाही आठवणी तर खूप आहेत. 86 हरवल्लभ संगीत समारोह होतो याला जलंधरला. अच्छा. 86 सगळ्या समारोहासाठी मला बुक केलेलं होतं. बरं. जो कला करेल त्याच्याबरोबर मी साथ करायची आणि त्यांना कळलं होतं. त्यांनी सगळ्यांनी मान्यता दिली होती. तेव्हा किशोरी ताईंचं गाणं होतं. बरं. त्याच्यामध्ये त्यांच्याबरोबर मला पहिल्यांदा साथ करायची होती. आमची ओळख होती वगैरे सगळं ठीक होतं. नागपूरला पण त्यांनी आम्ही बोलावलं होतं तेव्हापासून ती ओळख होती. साथीला गेलो मी, हार्मोनियम काढली, सूर दिला, वा मिळाली. कारण हार्मोनियम कॅझल पॅरिसची सुंदर ट्यून केलेली, त्याला पहिल्यांदा वा मिळाली. आणि ते झाल्यानंतर त्यांनी पीच पाईप काढला. आता माझी हार्मोनियम 440 ज्याला इंटरनॅशनल स्केल म्हणतात त्याच्याबरोबर बरोबर ट्यून केलेली होती पण त्यांचा पीच पाईप थोडा चढा असावा. पण मी म्हटलं ते म्हणाले जरा हार्मोनियमचा सूर कमी वाटतो.
म्हटलं ट्युनिंगमध्ये झाला असेल कदाचित, मला माहीत नाही, पण तुम्ही म्हणतात बरोबर आहे, म्हणजे मी त्यांना हे केलं. तर ते म्हणाले नाही आपण दुसरे हार्मोनियम घेऊ. म्हटलं नाही माफ करा, हार्मोनियम तुमची साथ करायची असेल तर याच हार्मोनियमवर करीन. मग ते म्हणे तुम्ही नाराज झाला का? म्हटलं नाराज होण्याचं नाही, इतकी उत्तम हार्मोनियम इथे मिळणार नाही, तुम्हाला मी तुमच्या गाण्याला न्याय देऊ शकणार नाही, बरोबर, म्हणून मी असं म्हणतो आहे. नंतर आम्ही गेलो स्टेजवर, सगळे तो वाद्य वगैरे मिळाले, त्यांच्या मनात कुठेतरी होतं. तिथे गेलो, भाग्यश्री मला आठवतं आहे, भाग्यश्री इतका सुंदर गायला आहे, त्या झाकीरबाई तबल्याला होते. अरे वा. आणि तो भाग्यश्री असा जन्मला होता, त्याच्यानंतर त्यांनी काही काही बंदिशी, बसंत बहार, त्यांचे जोड राग वगैरे जे जयपूर घराण्याचे ते झालं. आणि थोड्या नंतर त्यांना काय वाटलं माहीत नाही, ते म्हणाले जयरामजी आपण पांढरी साथ करूया का? तर म्हटलं आनंदाने करा. तर त्यांनी सगळे तानपुरे वगैरे मिळवले, त्याच्यात वेळ गेला, जो ग्राफ वर गेला होता तो खाली आला. पण मी त्यांना असं म्हटल्यानंतर त्यांना एक गोष्ट लक्षात आली की हा कुठल्याही स्केलमध्ये वाजवू शकतो. हा खरंय, ते कठीण. मी ताबडतोब त्यांना दाद दिली. आणि तेव्हापासून तर शेवटपर्यंत किशोरीताईंनी जेव्हा जेव्हा त्या आला त्यांनी आल्या त्यांनी मला पहिले फोन करून मला बुक करून ठेवायला सांगितलं. काय बात, काय बात आहे, हे खूप छान आठवण आहे माझी. आणि प्रत्येक वेळा खूपच चांगलं त्यांनी मला वागवलं. आणि मला म्हणजे इतर लोकांशी खटके उडवले, त्यांचे कदाचित अडे असतील, पण माझ्याशी तसं काही झालं नाही. काय बात आहे. दुसरी एक आठवण खूप चांगली आहे, जरूर सांगा. आपल्या आपल्या संगीत नाटकामध्ये लावणी चाली लावणीच्या याच्या चालीवर खूप गाणी कंपोज झालेली आहेत. अच्छा. बलसागर तुम्ही वीर शिरोमणी हे जे आहे ना, हे आपण जे ऐकतो ना ती चाल ओरिजिनल नाही आहे. अच्छा. त्याला लावणीची चाल होती. बर. ती चाल बदलून मास्टर कृष्णारावांनी भीमप्लासामध्ये ती चाल बांधली जी आपण ऐकतो. अच्छा. आणि भास्करबुवांनी सुद्धा त्या चालीचं वळण सांगितलेलं आहे असं मी वाचलेलं आहे. तर ते ती लावणी अशा लावणीच्या चाली पुष्कळ आल्या, कारण लावणीच गाण्यासाठी टप्पांगासारख्या गळा तयार लागतो. बरोबर. मग त्या चाली बदलत गेल्या. तर अशीच एक चाल आपल्या याच्यामध्ये आहे आणि प्रसिद्ध गाणं आहे ते, ते म्हणजे वद जाऊ कुणाला शरण. बर. सौभद्रमधलं ती ओरिजिनल लावणी आहे. नेसली पितांबरा जरी साडी हो चालताना पदर झाडी नेसली पितांबर जरी नेसली पितांबर जरी ग नेसली पितांबर जरी जरी ग जर तारी लाल साडी हो चालताना
यादवांचे यादवा नमस्कार, मेरा नाम शुभा मुद्गल है और मैं भारतीय शास्त्रीय संगीत की विद्यार्थी हूँ। मेरा परिचय श्री जयराम पोतदार जी से कई दशक पहले दिल्ली में हुआ था। उस समय श्रोता के रूप में मेरा परिचय हुआ उनसे, क्योंकि वो कई गायन के कार्यक्रम में वे संवादिनी संगत करते थे, सुहासिनी कोरटकर जी के गायन में संगत करते थे और कई अनेक कलाकारों की संगत करते थे। बाद में मुझे भी उनकी संवादिनी संगत का लाभ मिला और आज मैं उनको उनके लिए ईश्वर से प्रार्थना करना चाहती हूँ कि वो इन्हें दीर्घायु प्रदान करें, अच्छा स्वास्थ्य दें उनको, और जो उनकी संगीत के प्रति आस्था है, श्रद्धा है, उनको संगीत सेवा का अवसर प्रदान करते रहें। धन्यवाद। मैत्रा से ताल सुरान से आम्ही खरं तर दोघंही खूप भाग्यवान आहोत। आम्ही अशा कुटुंबात जन्म घेतला की बाबांमुळे, कारण बाबा सगळ्या दिग्गजांना साथी करायचे आणि त्यामुळे ह्या सगळ्या दिग्गज कलाकारांचा आमच्या घरी सतत राबता असायचा। आमच्या नकळत आम्ही त्यांना काका, काकू, मावशी असं म्हणायचो आणि कधीतरी नंतर जाऊन कळलं की हे किती दिग्गज कलाकार होते। पण त्यामुळे नकळत जे संस्कार झाले, सांगीतिक म्हणा, साहित्यिक म्हणा किंवा आपल्या आयुष्याच्या जडणघडणमध्ये जे आवश्यक असतात ते सगळेच, की त्याला म्हणजे मी काय सांगू, हे शब्दात सांगणं शक्य नाही आहे। त्याचं खूप मोठं मोल आहे असं मला वाटतं। अरे, आमच्याकडनं घेण्यासारखे जे गुण आहेत ते म्हणजे शिस्त, सातत्य आणि ध्येयवाद। काहीतरी तुमच्याकडे टार्गेट पाहिजे, ते टार्गेट घेऊनच तुम्ही ते ध्येय घेऊनच पुढे जायला पाहिजे आणि त्याच्यासाठी अविरत परिश्रम घेणे।
ही बाबांची एक त्यांची सहज गुण आहे तो त्यांचा, आणि तोच मी घेण्याचा प्रयत्न केला. मी म्हणेन की बाबांची इतकी मोठी कारकीर्द आहे, इतक्या दिग्गज लोकांना त्यांनी साथी केलेल्या आहेत, ते उच्च पदस्थ म्हणजे सरकारी नोकरी उच्च पदस्थ अधिकारी होते, हे सगळं ते करू शकले, हे सगळं खूप लीलया ते करू शकले, कारण संसाराची पूर्ण जबाबदारी माझ्या आईने उचलली होती. आणि ती जे कोण आमच्याकडे जितके पण माणसं पाहुणे कलाकार यायचे त्या सगळ्यांचं ती इतकं हसतमुखाने आणि स्वतः नोकरी करत असताना इतकं उत्तमरित्या ती करत होती, आणि ती सगळं हे सगळं आमच्याकडे लक्ष देणं ऑफकोर्स आणि आल्या गेल्याचं करणं हे सगळं तिने इतकं उत्तमरित्या सांभाळलं की मला वाटतं बाबांना पूर्णपणे त्यांच्या करिअरवर फोकस करणं किंवा ह्या सगळ्या गोष्टी विविध गोष्टी करणं त्यांना खूप इझिली जमलं. अगदी हीच गोष्ट थोडक्यात सांगायची झाली तर बाबांचा जो काही ध्यास होता त्याचा श्वास म्हणजे माझी आई. वा क्या बात आहे उद्धारसाहेब. खरं तर तुमच्याकडे सांगण्यासारखं पुष्कळ काही आहे. गेले दोन भाग आम्ही तुमच्याकडनं प्रचंड ऐकले आणि त्यापेक्षा कितीतरी जास्त ऐकायचं राहिलेलं आहे, परंतु कुठेतरी वेळेचं बंधन आपल्याला पाळावं लागतं, म्हणून केवळ थांबायचं. म्हणून तुम्हाला विनंती करतो की जशी नाट्य म्हणजे संगीत नाटकाच्या प्रयोगाची सुरुवात नांदिनी होते आणि शेवट भरतवाक्यांनी होतो, किंवा मैफिलीची सुरुवात आणि शेवट ठरलेला असतो एखाद्या रागाने सुरुवात आणि सांगता भैरवीनी, तसं आजच्या कार्यक्रमाची सांगता तुम्ही भैरवीनी करणार की काय भरतवाक्यांनी करणार, जे काय तुम्ही ठरवलं असेल त्यांनी सांगता करावी अशी विनंती करतो. नाही, संगीत नाटकासंबंधीने आपण एवढं बोलून झालं आहे आपलं, जशी आपण नांदिनी सुरुवात केली तशी आपण भरतवाक्यांनी सुरुवात सांगता समारोप करावा जरूर या कार्यक्रमाचा. तर भरतवाक्य का गायलं जातं? भरतवाक्य प्रयोग नाट्यप्रयोग निर्विघ्नपणे पार पाडला पडला म्हणून ईश्वराला धन्यवाद देणे, बरोबर नाट्य कलावंतांबरोबर नाट्यरसिकांसाठी मंगलकामना करणे हा त्याचा उद्देश असतो. आपण शाकुंतलचं भरतवाक्य ऐकूया. जरूर जरूर. ते भैरवीत आहे बर, आणि त्याच्यामुळे आणि भैरतवाक्य आणि भैरवी दोन्ही एकत्र होईल. त्याचं सुंदर मुख तुंदिल तनु नंदिकेश्वरा हे भरतवाक्य आपण यांनी समारोप करूया. जरूर जरूर जरूर. सुंदर मुख तुंदिल तनु नंदिकेश्वरा, सुंदर मुख तुंदिल तनु नंदिकेश्वरा, गिरिवर हिमन गजाधव, गिरिवर हिमन गजाधव इंदु शेखरा, सुंदर मुख तुंदिल तनु नंदिकेश्वरा, सुंदर मुख तुंदिल तनु नंदिकेश्वरा. पंचवदन पंचभूत भस्म पंजरा, पंचवदन पंचभूत भस्म पंजरा, पंचीकृत पंचतत्व सत्व मंदिरा, पंचीकृत पंचतत्व सत्व मंदिरा, पंचानन चर्म विपंचीरवादरा, पंचानन चर्म विपंचीरवादरा, सदया याया समया सरसरुनी झड करुनी